हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी ऋषिकेश शेंडे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण क्लास 10चं केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन हे 3rd नंबरचं युनिट स्टार्ट केलेलं आहे. आणि या युनिटमध्ये आतापर्यंत आपण बघितलं की आपल्याकडे एखादा कंपाऊंड जर असेल तर त्या कंपाऊंडचा फॉर्म्युला कसा लिहायचा. जर आपल्याकडे एखादा फॉर्म्युला असेल तर त्या फॉर्म्युल्यावरून आपण त्याचं नेम कसं लिहायचं, नाव कसं लिहायचं, तर ह्या गोष्टी आपण मागच्या लेक्चरपर्यंत बघितल्या. आता या लेक्चरमध्ये आपण रिअल चॅप्टरला स्टार्ट करणार आहोत. ते या चॅप्टरचा बेसिक होतं. जोपर्यंत तुम्हाला कंपाऊंडचा फॉर्म्युला तयार करता येत नाही किंवा कंपाऊंडचं नाव लिहिता येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे चॅप्टर समजायला थोडं कठीण जाते. त्यामुळे आपण तो सर्वात आधी पार्ट कंप्लीट करून घेतला. तर आता बघू आपण या चॅप्टरचा मेन पार्ट. तर काय दिलेलं आहे आपल्याला बघा. पहिलाच क्वेश्चन आहे, व्हॉट आर द टाइप्स ऑफ मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट अँड कंपाऊंड. म्हणजे जे मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट आहेत आणि मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड आहेत त्याचे टाईप कोणकोणते आहेत. तर सर्वात आधी या दोघांचा अर्थ बघा काय होते. तर मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट म्हणजे काय. आता एलिमेंट म्हणजे जसं तुम्ही ऐकलं असेल, हायड्रोजन आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, ऑक्सिजन आहे, यांना काय म्हणतो आपण एलिमेंट्स, बरोबर. आणि या एलिमेंटचा काय पाहिजे आपल्याला मॉलिक्यूल. मग आता एलिमेंटचा मॉलिक्यूल जो असते तर मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट मे बी होमो ॲटोमिक ऑर हेट्रो ॲटोमिक. हे आपल्यासाठी महत्त्वाचं. जो एलिमेंटचा मॉलिक्यूल असते तो मॉलिक्यूल होमो ॲटोमिक पण असू शकते, हेट्रो ॲटोमिक पण असू शकते. याचा अर्थ काय आता बघा. तर होमोचा अर्थ होते सेम. होमोचा अर्थ काय होते सेम. आणि पुढे काय आहे ॲटम. ॲटोमिक म्हणजे काय ॲटम ज्याच्यामध्ये काय असतील सेम ॲटम असतील. मग आता सेम ॲटम म्हणजे बघा जसं होमो ॲटोमिकचं एक्झाम्पल दिलं तुम्हाला H2, Cl2, O3, ॲसेट, P4, बरोबर. तर हे जे एक्झाम्पल तुम्हाला दिसत आहेत तर H2 मध्ये 2 ॲटम आहेत, दोन्हीचे दोन्ही कोण आहेत हायड्रोजन, म्हणजे सेम ॲटम झाले इथं, बरोबर. तसंच फॉर एक्झाम्पल ॲसेट आहे. ॲसेट म्हणजे तुमच्याकडे सल्फर आहेत आणि असे सल्फर किती आहेत, जवळपास 8 सल्फर आहेत, म्हणजे सेम आहेत, सर्वचे सर्व काय आहेत सल्फर आहेत. तर यांना म्हणतो आपण मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट. पण हे कसे आहेत होमो ॲटोमिक आहेत आणि ते हेट्रो ॲटोमिक पण असू शकतात. हेट्रो ॲटोमिक म्हणजे काय तर हेट्रोचा अर्थ काय होते डिफरंट, आणि डिफरंट काय तर ॲटम ज्याच्यामध्ये ॲटम डिफरंट आहेत. म्हणजे कसं बघा. तर इथं एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला CO, तर 1 कार्बन 1 ऑक्सिजन म्हणजे दोन्ही वेगवेगळे आहेत. त्यानंतर H2O 2 हायड्रोजन 1 ऑक्सिजन म्हणजे वेगवेगळे आहेत. त्यानंतर NH3 1 नायट्रोजन 3 हायड्रोजन, तर याच्यामध्ये पण ॲटम्स कसे आहेत वेगवेगळे आहेत. यांना काय म्हणतो आपण हेट्रो ॲटोमिक म्हणतो. म्हणजे जे मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट असतात ते डायॲटोमिक असू शकतात, ट्रायॲटोमिक असू शकतात, एक्सेट्रा. म्हणजे डायॲटोमिक म्हणू शकता तुम्ही, ट्रायॲटोमिक म्हणू शकता, टेट्राॲटोमिक म्हणू शकता किंवा पॉलीॲटोमिक म्हणू शकता. पॉली म्हणजे मेनी, बरोबर. ज्याच्यामध्ये मेनी ॲटम्स असतील त्याला आपण पॉलीॲटोमिक म्हणणार. मग जसं तुम्हाला इथं दिसतं H2, तर H2 काय आहे तर डायॲटोमिक आहे कारण याच्यात 2 ॲटम आहेत. जसं O3 काय आहे तर हा ट्रायॲटोमिक आहे, याच्यामध्ये 3 ॲटम्स आहेत, बरोबर. त्यानंतर P4 बघितला तर हा टेट्राॲटोमिक आहे कारण याच्यामध्ये 4 ॲटम्स आहेत, बरोबर. सेम तसंच खाली बघितलं CO, तर CO मध्ये 2 ॲटम आहेत म्हणजे हा डायॲटोमिक आहे. त्यानंतर H2O याच्यामध्ये 2 हायड्रोजन 1 ऑक्सिजन म्हणजे हा ट्रायॲटोमिक आहे, बरोबर. तर असे वेगवेगळे मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट असतात. मग आता पुढे आहे आपल्याकडे मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड. कशाला म्हणतो आपण, बरोबर. तर मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड काय असतात तर मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड आर ऑलवेज हेट्रोॲटोमिक. हे नेहमी हेट्रोॲटोमिक असतात. हेट्रोॲटोमिक म्हणजे यांच्यामध्ये नेहमी ॲटम्स कसे असतात डिफरंट ॲटम्स असतात, म्हणजे हे नेहमी हेट्रोॲटोमिक असतात. आणि ते हेट्रोॲटोमिकमध्ये पण तुम्ही काय सांगणार डायॲटोमिक, ट्रायॲटोमिक, एक्सेट्रा. म्हणजे तुम्ही सेम तसंच टेट्राॲटोमिक, पेंटाॲटोमिक किंवा पॉलीॲटोमिक. जसं हेट्रोॲटोमिकमध्ये एक्झाम्पल आहे CO. मग आता CO मध्ये 2 ॲटम आहे, 1 कार्बन 1 ऑक्सिजन, दोन्ही वेगवेगळे आहेत. नंतर आहे H2O मध्ये 2 हायड्रोजन 1 ऑक्सिजन म्हणजे हे पण वेगवेगळे ॲटम्स एकत्र आलेले आहेत, बरोबर. याला आपण मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड म्हणणार. याच्यामध्ये 2 ॲटम आहेत डायॲटोमिक, याच्यामध्ये 3 ॲटम आहेत, हे ट्रायॲटोमिक आहे, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीनं आपण याचे एक्झाम्पल सांगितले. जसं आणखी इथे दिलेलं आहे C6H12O6, तर हा पण काय याच्यात कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, म्हणजे हा पण कसा आहे हेट्रोॲटोमिक आहे. म्हणजे मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड जे असतात ते हेट्रोॲटोमिक असतात आणि मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट हे होमोॲटोमिक पण असू शकतात, हेट्रोॲटोमिक पण असू शकतात. पुढचा क्वेश्चन बघा काय दिलेला आहे आपल्याला. व्हॉट इज मेंड बाय व्हॅलन्सी ऑफ एलिमेंट. तर एलिमेंटची व्हॅलन्सी कशाला म्हणतो आपण तर हे आपल्याला माहीत पाहिजे.
तर व्हॅलन्सी म्हणजे काय, व्हॅलन्सी ऑफ एन एलिमेंट इज डिटरमाइंड बाय द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन द आउटरमोस्ट शेल ऑफ एन ॲटम. म्हणजे ॲटमची जी आउटरमोस्ट शेल असते त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात त्याच्यावरून आपण व्हॅलन्सी काढतो. जसं फॉर एक्झाम्पल आपण बघितलं तर आपल्याकडे आहे सोडियम, सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2,8,1 बरोबर. मग याची आउटरमोस्ट शेल आहे हे शेवटची, आणि या शेवटच्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे, 1 इलेक्ट्रॉन. मग याची व्हॅलन्सी किती आहे, 1. कारण ऑक्टेट कंप्लीट करायची असेल याला तर 7 इलेक्ट्रॉन पाहिजे, जे याला कोणी देणार नाही, त्यामुळे हा 1 इलेक्ट्रॉन देऊन टाकतो आणि याच्यावरती काय येत असते, एक पॉझिटिव्ह येत असते. हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे बरोबर. मग याची व्हॅलन्सी झाली इथं 1. मग तसंच सेम दुसरं एक्झाम्पल आहे आपल्याला Cl क्लोरीन, ज्याचा ॲटॉमिक नंबर 17 आहे, म्हणजे 2,8,7. याच्या लास्ट शेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहेत. ऑक्टेटसाठी याला एका इलेक्ट्रॉनची गरज आहे, म्हणजे हा 1 इलेक्ट्रॉन घेतो, म्हणजे याची व्हॅलन्सी किती आहे, 1, आणि याच्यावरती एक निगेटिव्ह असतो, Cl निगेटिव्ह बरोबर. तर अशा पद्धतीनं आपण काय काढतो, व्हॅलन्सी काढतो एलिमेंटची. कशावरून, त्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्यावरून आपण व्हॅलन्सी फाइंड आउट करू शकतो. पुढचा क्वेश्चन बघा काय आहे, व्हॉट इज द रिक्वायरमेंट फॉर रायटिंग मॉलिक्युलर फॉर्म्युले ऑफ डिफरंट कंपाऊंड, हाऊ आर द मॉलिक्युलर फॉर्म्युले ऑफ द कंपाऊंड्स रिटर्न. आता याच्यावरती मी जवळपास 3 लेक्चर घेतले तुमचे. पहिले जे 3 लेक्चर आहेत ते या टॉपिकवरतीच आहेत की आपण मॉलिक्युलर फॉर्म्युला डिफरंट कंपाऊंडचा कसा लिहितो आणि त्याची रिक्वायरमेंट काय आहे, तर ते आपण सांगितलं होतं बघा. तरी एकदा परत सांगतो, काय दिलेलं आपल्याला, मेन रिक्वायरमेंट फॉर रायटिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ डिफरंट कंपाऊंड इज टू नो सिम्बॉल अँड व्हॅलन्सी ऑफ एलिमेंट ऑर रॅडिकल इन कंपाऊंड. म्हणजे तुमचा जो काही एलिमेंट असेल त्याचा सिम्बॉल माहीत पाहिजे. जसं फॉर एक्झाम्पल सोडियम आहे, मग आता या सोडियमचा सिम्बॉल काय असते Na, हे तुम्हाला माहीत पाहिजे, आणि याचा आणखी काय माहीत पाहिजे, व्हॅलन्सी. तर सोडियमची व्हॅलन्सी किती असते, 1 असते. मी सध्या सांगितलं तुम्हाला सोडियमची व्हॅलन्सी 1 असते. म्हणजे हे रिक्वायरमेंट आहे. काय रिक्वायरमेंट आहे, सिम्बॉल माहीत पाहिजे, व्हॅलन्सी माहीत पाहिजे. पुढे काय म्हणते, टू राईट मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कंपाऊंड, राईट व्हॅलन्सी बिलो द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट ऑर रॅडिकल अँड क्रॉस मल्टिप्लाय ॲज शोन बिलो. म्हणजे तुम्हाला जर मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहायचा असेल तर तुम्हाला काय लिहायचं आहे, जो तुमचा एलिमेंट आहे. जसा आपला एलिमेंट आहे, समजा एक Na आहे, दुसरा SO4 आहे, तर Na ची व्हॅलन्सी आहे 1 आणि SO4 ची व्हॅलन्सी आहे 2 बरोबर. SO4 ची 2 आहे का, तर मी सांगितलं होतं तुम्हाला SO4 वरती 2 निगेटिव्ह असतात, 2 निगेटिव्ह आहेत म्हणजे व्हॅलन्सी 2 आहे. त्यानंतर Na वरती एक पॉझिटिव्ह असते, म्हणजे याची व्हॅलन्सी 1 आहे. मग आता करायचं काय आहे तुम्हाला, तर याच्या ज्या व्हॅलन्सी आहेत त्या क्रॉस मल्टिप्लाय करायच्या आहेत. म्हणजे हे 2 व्हॅलन्सी Na साठी आणि हे 1 कोणासाठी, SO4 साठी. मग असं जर तुम्ही केलं तर हे तुम्हाला इथं करून दाखवलेलं आहे. असं जर केलं तुम्ही तर Na किती वेळा लिहिणार आपण, तर Na इथं 2 आहे म्हणून 2 वेळा, आणि SO4 किती वेळा लिहिणार, एकदा. पण एक लिहिण्याची गरज नसते, म्हणजे फॉर्म्युला काय झाला, Na2SO4. अशा पद्धतीनं आपण काढतो. मग पुढचा क्वेश्चन आहे आपल्याकडे, हाऊ कंपाऊंड्स आर फॉर्म. कंपाऊंड कशा पद्धतीनं तयार होतात बघा. तर कंपाऊंड्स आर फॉर्म बाय केमिकल कॉम्बिनेशन ऑफ एलिमेंट. जेव्हा एलिमेंटचं केमिकल कॉम्बिनेशन होते तेव्हा कंपाऊंड्स तयार होतात. म्हणजे कंपाऊंड्स हे एलिमेंटपासून तयार होतात बरोबर, सर्वात महत्त्वाचं. त्यानंतर द ड्रायव्हिंग फोर्स बिहाइंड द फॉर्मेशन ऑफ केमिकल बॉन्ड इज टू अटेन इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विथ कम्प्लीट ऑक्टेट. आणि हा जो केमिकल बॉन्ड आहे, म्हणजे कंपाऊंड जे तयार होते, तर कंपाऊंडमध्ये काय असतात, केमिकल बॉन्ड. जसं फॉर एक्झाम्पल NaCl आहे, तर NaCl मध्ये Na पॉझिटिव्ह Cl निगेटिव्ह, मग यांच्यामध्ये बॉन्ड तयार झाला. तर पॉझिटिव्ह निगेटिव्हमध्ये जो बॉन्ड असते त्याला म्हणतो आपण आयोनिक बॉन्ड बरोबर. आणि हा आयोनिक बॉन्ड का तयार झाला, तर त्याच्या मागचा ड्रायव्हिंग फोर्स काय, असं का झालं, कारण त्यांना इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं पाहिजे, विथ कम्प्लीट ऑक्टेट. कम्प्लीट ऑक्टेट म्हणजे कसं बघा, जसं फॉर एक्झाम्पल आपल्याकडे सोडियम आहे, सोडियमचा ॲटॉमिक नंबर 11 आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2,8,1. दुसरा आपल्याकडे Cl आहे, ज्याचा ॲटॉमिक नंबर 17 आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2,8,7. मग आता होईल काय बघा, सोडियमला ऑक्टेट कंप्लीट करायची असेल तर अजून 7 इलेक्ट्रॉन पाहिजेत, कारण त्या शेवटच्या सेलमध्ये 1 आहे, तर याला 7 भेटतील नाही, हा 1 देऊन टाकेल. मग यानं 1 जर दिला बरोबर, आणि क्लोरीनच्या शेवटच्या सेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहेत, याला एका इलेक्ट्रॉनची गरज आहे, म्हणजे यानं जो 1 इलेक्ट्रॉन दिला तो 1 इलेक्ट्रॉन हा क्लोरीन घेईल बरोबर. म्हणजे इथं काय झालं, एकानं इलेक्ट्रॉन दिला बरोबर आणि दुसऱ्यानं इलेक्ट्रॉन घेतला. आणि आता असं जर झालं तर Na इलेक्ट्रॉन दिला म्हणून त्याच्यावर पॉझिटिव्ह, Clनं इलेक्ट्रॉन घेतला म्हणून निगेटिव्ह, आणि पॉझिटिव्ह निगेटिव्हमध्ये काय असेल, फोर्स असेल बरोबर अट्रॅक्शनचा, आणि तयार काय करतील, हे NaCl तयार करतील बरोबर. म्हणजे इथं यानं इलेक्ट्रॉन लॉस केले, यानं इलेक्ट्रॉन काय केले, गेन केले, आणि बॉन्ड फॉर्मेशन केलं. आणि काय झालं बघा, याची आता हा इलेक्ट्रॉन दिला त्यामुळे याच्या शेवटच्या सेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन, यानं इलेक्ट्रॉन घेतला म्हणजे याच्या शेवटच्या सेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन, म्हणजे दोघांची पण ऑक्टेट
कंप्लीट झाली, म्हणजे बॉन्ड तयार कधी होते, जर त्यांना ऑक्टेट कंप्लीट करायची असेल तर. आणि ॲटम्स अटेन कंप्लीट ऑक्टेट, आणि कशा पद्धतीनं हे अटेन करतात, गिविंग, टेकिंग अँड शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स, म्हणजे ते इलेक्ट्रॉन देऊ शकतात, घेऊ शकतात किंवा शेअर करू शकतात. बरोबर, जसं सोडियमनं इथे इलेक्ट्रॉन दिले, क्लोरीननं इलेक्ट्रॉन घेतले. मग आता शेअरिंग काय असते, जसं फॉर एक्झाम्पल हा एक हायड्रोजन आहे, हा एक हायड्रोजन आहे, हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1, हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1. मग आता याला ड्युप्लेट करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची गरज आहे, कारण याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1, याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1, दोघांना पण एकेकाची गरज आहे. त्यामुळे हा हायड्रोजन आणि हा हायड्रोजन, याचा एक इलेक्ट्रॉन या हायड्रोजननं ठेवला आणि याचा एक इलेक्ट्रॉन या हायड्रोजननं ठेवला, आणि दोघांनी इलेक्ट्रॉन काय केले, शेअर केले. आता याची ड्युप्लेट कंप्लीट झाली, याची पण ड्युप्लेट कंप्लीट झाली, दोघांजवळ पण 2-2 इलेक्ट्रॉन्स आले आणि कंपाऊंड तयार झालं. त्यानंतर पुढे बघा, पुढे आहे फिजिकल चेंज. आपण कशाला म्हणतो, महत्त्वाचं आहे. फिजिकल चेंज म्हणजे काय, इफ द कंपोजिशन ऑफ मॅटर रिमेन्स सेम ड्युरिंग अ प्रोसेस देन इट इज कॉल्ड एज फिजिकल चेंज. म्हणजे फिजिकल चेंजमध्ये काय होत असते, जे मॅटरचं कंपोजिशन आहे ते रिमेन्स सेम, ते बदलत नाही, कंपोजिशन बदलत नाही एखाद्या प्रोसेसमध्ये, ते सेम असते. म्हणजे कसं बघा, जसं फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे H2O सॉलिड आहे. H2O सॉलिड आहे म्हणजे काय आहे, तुमच्याजवळ आईस आहे, आणि या आईसला जर तुम्ही हिट केलं तर काय तयार होते, बर्फ वितळते आणि काय तयार होते, पाणी तयार होते, वॉटर तयार होते. पण वॉटरचा फॉर्म्युला पण काय असते, H2O. फक्त हे कोणत्या स्टेटमध्ये आहे, लिक्विड स्टेटमध्ये. म्हणजे आईसचा फॉर्म्युला पण H2O असते, वॉटरचा फॉर्म्युला पण H2O असते. म्हणजे याचं केमिकल कॉम्बिनेशन बदललं का, तर हे पण H2O आहे, हे पण H2O आहे. याचं जे केमिकल कंपोजिशन आहे ते बदललेलं नाही आहे, फक्त काय झालं, इथं स्टेट बदलली. हे सॉलिड होतं, हे काय तयार झालं, लिक्विड तयार झालं. बरोबर, म्हणजे कंपोजिशन जे आहे मॅटरचं ते सेम राहते एखाद्या प्रोसेसमध्ये, तर आपण त्याला फिजिकल चेंज म्हणतो. आणि फिजिकल चेंज टेक्स प्लेस ड्यू टू चेंज इन टेम्परेचर अँड प्रेशर. म्हणजे टेम्परेचर आणि प्रेशर जर बदललं तर फिजिकल चेंज तिथं होते. त्यानंतर हा जो फिजिकल चेंज असते हा ऑफन फिजिकल चेंज इज रिव्हर्सिबल. म्हणजे हा तुम्हाला मॅक्झिमम टाईम रिव्हर्सिबल दिसेल. जसं मी तुम्हाला सध्या सांगितलं, आईस आहे, आईसला जर तुम्ही गरम केलं तर काय तयार होईल, वॉटर तयार होईल. बरोबर, तुम्ही याला रिव्हर्स पण करू शकता. वॉटरला जर तुम्ही कूल केलं तर काय तयार होईल, आईस तयार होईल. वॉटरला थंड केलं तर काय तयार होईल, आईस तयार होईल. म्हणजे रिव्हर्सिबल आहे. आणि हा जो चेंज असते हा टेम्पररी असते. बरोबर, परमनंट नाही आहे. म्हणजे तुम्ही वॉटरपासून आईस करू शकता, त्यानंतर तुम्ही परत आईसपासून वॉटर करू शकता. म्हणजे असं आहे का, परमनंट आहे का, एकदा वॉटरचं आईस झालं म्हणजे कन्फर्म, आता परत आईसचं वॉटर होणार नाही, असं आहे का, नाही आहे. तर हा टेम्पररी चेंज आहे. जसं आपल्याला खाली एक्झाम्पल दिलं त्यानं, एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं, आईस ट्रान्सफॉर्म इंटू वॉटर ऑन हिटिंग. म्हणजे जर तुम्ही आईसला गरम केलं तर पाणी तयार होते, ह्या फिजिकल चेंज आहे. त्यानंतर वॉटर इज ट्रान्सफॉर्म इंटू आईस ऑन कुलिंग, आणि कूल जर केलं तर वॉटरचं काय होते, आईस होते. म्हणजे ही प्रोसेस काय होते, रिव्हर्सिबल होते. पुढचा क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. पुढे आहे आपल्याकडे केमिकल चेंज. मग आपण केमिकल चेंज कशाला म्हणतो ते बघू आता. तर केमिकल चेंजमध्ये काय होते, कंपोजिशन ऑफ मॅटर चेंजेस ड्युरिंग अ प्रोसेस. म्हणजे याच्यामध्ये मॅटरचे जे कंपोजिशन आहे ते काय होते, चेंज होते, महत्त्वाचं आहे. आणि फिजिकल चेंजमध्ये चेंज होत नाही, केमिकल चेंजमध्ये त्याचं केमिकल कंपोजिशन जे आहे मॅटरचं ते चेंज होते. मग केमिकल चेंज, सम केमिकल रिॲक्शन्स आर टेकिंग प्लेस इन अ कन्सर्न मॅनर. तर केमिकल चेंजमध्ये काय होतात, केमिकल रिॲक्शन होतात. बरोबर, आणि हा जो चेंज आहे हा चेंज कसा असते, परमनंट असते. तर आता फिजिकल चेंज हा टेम्पररी होता, पण केमिकल चेंज कसा असते, परमनंट. जसं फॉर एक्झाम्पल इथं मिल्क टर्न इंटू कर्ड. आता मिल्क आहे तुमच्याजवळ, बरोबर, म्हणजे दूध आहे, आणि या दुधापासून काय तयार झालं, कर्ड म्हणजे दही तयार झालं. बरोबर, आता हा चेंज परमनंट आहे, असं होईल का, परत दुधापासून दही म्हणजे दह्यापासून परत दूध तयार होऊ शकते का, तर हे तयार होऊ नाही शकत. म्हणजे हे तुम्हाला काय दिसत आहे, हा चेंज कसा आहे, परमनंट चेंज आहे, मिल्क टर्न इंटू कर्ड. मग आता हे जे आपण फिजिकल चेंज, केमिकल चेंज बघितला, याच्यावरचे काही क्वेश्चन बघायचे आहेत आपल्याला. क्वेश्चन काय बघा, आयडेंटिफाय फिजिकल अँड केमिकल चेंजेस फ्रॉम द फॉलोइंग फेनॉमिना गिविंग द फॉलोइंग टेबल. गिवन इन द फॉलोइंग टेबल. बघा या टेबलमध्ये काही फेनॉमेना दिलेले आहेत तुम्हाला, म्हणजे काही गोष्टी घडत आहेत, मग त्या गोष्टी फिजिकल चेंज दाखवत आहेत की केमिकल चेंज दाखवत आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे आणि त्याच्यावर टिक करायचं आहे. तर पहिले केस काय म्हणते, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ आईस इंटू वॉटर. म्हणजे काय होतं आहे, आईसचं वॉटर, तर केमिकल कंपोजिशन बदललं का बा, या आईसचा फॉर्म्युला H2O, वॉटरचा फॉर्म्युला H2O, म्हणजे केमिकल फॉर्म्युला बदलला नाही, म्हणजे चेंज कोणता आहे, फिजिकल चेंज आहे. बरोबर, त्यानंतर कुकिंग ऑफ फूड, म्हणजे अन्न शिजवलं तुम्ही, तर आता हा परमनंट चेंज आहे. परत शिजलेलं अन्न तुम्ही परत कच्चं करू शकता का, नाही करू शकत. म्हणजे कुकिंग ऑफ फूड जो आहे हा परमनंट चेंज आहे. परमनंट चेंज आहे म्हणजे केमिकल चेंज आहे. बरोबर,
त्यानंतर रायपनिंग ऑफ फ्रूट्स, म्हणजे फळं जे आहेत ते फळं समजा पिकले आहे ना, जसा आंबा आहे, आंबा पिकला आता तर परत तो कच्चा होऊ शकतो का, नाही होऊ शकत. परमनंट चेंज आहे, परमनंट चेंज आहे म्हणजे केमिकल चेंज आहे. त्यानंतर मिल्क टर्न इनटू कर्ड, दुधापासून दही तयार झालं, आता हे रिव्हर्स होऊ नाही शकत, बरोबर, म्हणजे परमनंट चेंज आहे म्हणजे केमिकल चेंज आहे. त्यानंतर इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर, इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर म्हणजे काय, इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर म्हणजे जे तुमच्याकडे वॉटर आहे ते वॉटर इव्हॅपोरेट झालं म्हणजे त्याची वाफ तयार झाली, बरोबर, आणि पाण्याची वाफ जर तयार झाली तर पाण्याचा फॉर्म्युला H2 आणि वाफेचा फॉर्म्युला पण H2च असते, तर हा फिजिकल चेंज आहे. त्यानंतर डायजेशन ऑफ फूड इन स्टमक, म्हणजे तुम्ही जे फूड खाल्लं ते तुमच्या स्टमकमध्ये डायजेस्ट झालं, बरोबर. आता हा पण चेंज रिव्हर्स होऊ शकत नाही, परमनंट चेंज आहे म्हणजे केमिकल चेंज आहे. त्यानंतर साईज रिडक्शन ऑफ नॅफ्थॅलिन बॉल्स एक्सपोज टू एअर, म्हणजे ज्या डांबरच्या गोळ्या आहेत, नॅफ्थॅलिन बॉल्स म्हणजे काय, डांबरच्या गोळ्या, तर त्या जर तुम्ही एअरमध्ये ठेवल्या तर त्यांची साईज रिड्यूस होते म्हणजे कमी होते. म्हणजे काय होतं आहे, नॅफ्थॅलिन बॉल्स हे सॉलिड स्टेटमध्ये आहेत आणि ते डायरेक्ट कशामध्ये कन्वर्ट होत असतात, गॅसमध्ये कन्वर्ट होत असतात, बरोबर, तर त्यांची साईज कमी होते. तर हे सब्लिमेशन असते, या प्रोसेसला काय म्हणतो आपण, सब्लिमेशन. सब्लिमेशन म्हणजे काय, सॉलिडचं डायरेक्ट काय होते, गॅस होते. असं कोणासोबत होते, तर असं होते नॅफ्थॅलिन बॉल्ससोबत, बरोबर. किंवा तुमचा जो कॅम्फर असते, कॅम्फर म्हणजे काय, कापूर, तर याचं पण तसंच होते. जर तुम्ही याला असं टेबलवरती ठेवून दिलं समजा एअरच्या कॉन्टॅक्टमध्ये, तर कॅम्फर हा सॉलिड स्टेटमध्ये आहे पण तो डायरेक्ट कशामध्ये जाते, गॅसमध्ये जाते, सब्लिमेशन होते त्याचं. म्हणजे सॉलिडचं गॅस म्हणजे फक्त स्टेट बदलत आहे, बरोबर, आणि स्टेट बदलत आहे, त्याचा फॉर्म्युला बदलत नाही, म्हणजे कोणता चेंज आहे, फिजिकल चेंज आहे. त्यानंतर स्टेनिंग ऑफ शहाबादी अँड कडप्पा टाईल्स बाय लेमन ज्यूस, म्हणजे टाईल्सवरती जर तुम्ही लेमन ज्यूस जर तिथं स्टेनिंग जर झालं त्याच्यामुळे, ठीक आहे, तर डाग पडले तर काय होतात, हे परमनंट असतात म्हणजे हा केमिकल चेंज आहे, तिथं केमिकल रिॲक्शन होते. त्यानंतर पुढचं आहे ब्रेकिंग ऑफ ग्लास ऑब्जेक्ट ऑन फॉलिंग फ्रॉम अ हाईट, म्हणजे ग्लासचा ऑब्जेक्ट जर एखाद्या हाईटवरून पडला तर तो कोणता चेंज आहे, फिजिकल आहे केमिकल आहे. बघा, ग्लासचा ऑब्जेक्ट जर पडला तर त्याचं केमिकल कंपोजिशन बदलणार आहे का, तो ग्लास फक्त फुटणार आहे, बरोबर, पण शेवटी ग्लासच असणार आहे, ग्लासचे छोटे छोटे तुकडे होतील म्हणजे त्याची स्टेट बदलेल फक्त, त्याच्यामध्ये केमिकल कंपोजिशन बदलणार नाही, म्हणजे कोणता चेंज आहे, फिजिकल चेंज आहे, बरोबर. मग आता पुढे आपण काय बघणार आहोत बघा, तर पुढे बघायची आपल्याला एक ॲक्टिव्हिटी, काय म्हणत आहे, डू द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी इन ग्रुप ऑफ फ्रेंड्स अँड टेक हेल्प ऑफ युअर टीचर व्हेरेवर नेसेसरी, म्हणजे तुम्हाला तुमच्या फ्रेंडसोबत एक ॲक्टिव्हिटी करायची आहे आणि तुमच्या टीचरची मदत घ्यायची आहे करण्यासाठी. ॲक्टिव्हिटी काय म्हणते बघा, तर याच्यामध्ये ॲपरेटस दिलेले आहेत तुम्हाला, काय काय ॲपरेटस दिलेले आहेत पहा, एक थर्मोमीटर दिलेला आहे, इव्हॅपोरेटिंग डिश दिलेली आहे, ट्रायपॉड स्टँड आहे, फनेल आहे, त्यानंतर बन्सन बर्नर आहे. मग आता हे तुम्हाला सर्व या डायग्राममध्ये दिसते, बघा हे डायग्राम आहे. आता या डायग्राममध्ये तुम्हाला हे जे दिसत आहे हे इव्हॅपोरेटिंग डिश आहे, त्यानंतर हे जे दिसत आहे याला आपण बर्नर म्हणतो, हे तुमचं ट्रायपॉड स्टँड आहे, बरोबर. त्यानंतर आता काय काय म्हटलं त्यांना, केमिकल्स कोणकोणते घ्यायचे आहेत, तर इथं लाईमस्टोन पावडर घ्यायचं, लाईमस्टोन म्हणजे CaCO3, लाईमस्टोन म्हणजे काय, CaCO3, याची पावडर घ्यायची आहे कॅल्शियम कार्बोनेटची. कॉपर सल्फेट घ्यायचं आहे, कॅल्शियम क्लोराईड घ्यायचं आहे, पोटॅशियम क्रोमेट घ्यायचं आहे, झिंक डस्ट घ्यायचे आहे, सोडियम कार्बोनेट आणि थॅलिक अनहायड्रेट, एवढे केमिकल्स तुम्हाला वापरायचे आहेत. आणि काय करत आहोत आपण, या इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये हे एक एक सबस्टन्स टाकणार आहोत, जसं आपण इथं लाईमस्टोन पावडर टाकली आणि त्याला काय करत आहोत आपण, हिट करत आहोत, बरोबर, म्हणजे बन्सन बर्नरचं काम काय असते, हिट करणं. मग आपण काय करत आहोत, या स्टँडवरती हे इव्हॅपोरेटिंग डिश ठेवली आणि त्याला काय करत आहोत, हिट करत आहोत आणि त्या डिशमध्ये आपण एक एक सबस्टन्स टाकणार आहोत. मग काय म्हणते प्रोसिजर बघा, सर्वात आधी तर कॅरी आउट द ॲक्टिव्हिटीज 1 to 5 ॲज शोन ॲज गिवन बिलो, रीड द अँड रेकॉर्ड द टेम्परेचर इन द ॲक्टिव्हिटीज 2 to 4, म्हणजे आपल्याला काय करायचे आहेत, ॲक्टिव्हिटी करून पाहायची आणि टेम्परेचर रेकॉर्ड करायचे आहेत. मग आता सर्वात पहिली केस, पहिल्या केसमध्ये काय म्हणते, टेक अ स्पूनफुल ऑफ लाईमस्टोन पावडर इन अ इव्हॅपोरेटिंग डिश, हिट इट स्ट्रॉंगली ऑन अ हाय ब्ल्यू फ्लेम, म्हणजे पहिल्यांदा काय केलं आपण, लाईमस्टोनची पावडर घेतली त्या इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये, बरोबर, आणि त्याला काय केलं आपण, स्ट्रॉंगली हिट केलं, गरम केलं, बरोबर. दुसरी ॲक्टिव्हिटी काय करायची आहे तुम्हाला, झिंक डस्ट घ्यायची आहे, झिंकची पावडर घ्यायची आहे इनटू द कॉपर सल्फेट सोल्युशन, आणि कशामध्ये टाकायचं आहे तुम्हाला, तिला कॉपर सल्फेट सोल्युशनमध्ये टाकायचं आहे. तिसरं काय, ॲड पोटॅशियम क्रोमेट सोल्युशन टू बेरियम सल्फेट सोल्युशन, आणि नंतर काय करायचं आहे तुम्हाला, पोटॅशियम क्रोमेट सोल्युशनला बेरियम सल्फेट सोल्युशनमध्ये टाकायचं आहे, हे तिसरी केस. त्यानंतर ॲड सोडियम कार्बोनेट सोल्युशन टू द कॅल्शियम क्लोराईड सोल्युशन,
तिसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये चौथ्या ॲक्टिव्हिटीमध्ये जो सोडियम कार्बोनेट आहे त्याला तुम्हाला ॲड करायचं आहे कशामध्ये, कॅल्शियम क्लोराईडमध्ये. त्यानंतर पाचव्या केसमध्ये काय म्हणते, थॅलिक अनहायड्राइड इन द इव्हॅपोरेटिंग डिश and close the end of stem of funnel with a cotton plug. Keep this funnel inverted on a evaporating dish. Heat the evaporating dish on a tripod. Stand slowly on a low flame. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, थॅलिक अनहायड्राइड घ्यायचं आहे या डिशमध्ये. हे जे डिश आहे या डिशमध्ये तुम्हाला थॅलिक अनहायड्राइड घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे तुम्हाला, त्याच्यावरती जे फनेल आहे ते फनेल घ्यायचं आहे. बरोबर, तर हे अशा आकाराचं फनेल असते. बरोबर, तर हे फनेल घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्याला काय लावायचं आहे, त्याच्या स्टेममध्ये फनेल विथ प्लग, त्याच्या इथं काय लावायचं आहे तुम्हाला, प्लग करायचं आहे, हे बंद करायचं आहे आणि आता हे इन्व्हर्ट करून ठेवायचं आहे तुम्हाला कशावरती, या याच्यावरती, डिशवरती. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला हे इथं असं फनेल ठेवायचं, असं इथं बंद केलेलं आहे आणि याच्यामध्ये थॅलिक अनहायड्राइड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे फनेल तुम्हाला अशा पद्धतीनं ठेवायचं आहे. मग अशा 5 ॲक्टिव्हिटी तुम्ही केल्या. मग आता या 5 ॲक्टिव्हिटीचे आपल्याला ऑब्झर्वेशन बघायचे आहेत. बघा, तर जे पहिली ॲक्टिव्हिटी होती, आता पहिल्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय केलं होतं तुम्ही, ते तुमच्यासाठी महत्त्वाचं. पहिल्या ॲक्टिव्हिटीमध्ये तुमच्याजवळ काय होतं, CaCO3 आणि त्या CaCO3ला तुम्ही हिट केलं. मग आता CaCO3ला जर हिट केलं तर तिथं कलर चेंज झाला का, त्यानं विचारलं. तर तिथं आहे आन्सर नो कलर चेंज, त्याच्यामध्ये कलर चेंज झाला नाही. गॅस निघाला का, तर हो, तिथं CO2 गॅस निघाला. जेव्हा तुम्ही CaCO3ला हिट करता तिथं CaO आणि CO2 तयार होत असते. हे पुढे आपण बघणारच आहोत. म्हणजे कोणता गॅस तयार होते, CO2 गॅस तयार होते, म्हणजे गॅस रिलीज झाला. टेम्परेचर चेंज आहे का, तर तिथं काही सांगितलेलं नाही आहे त्यानं, नाही आहे. त्यानंतर हा केमिकल चेंज आहे की फिजिकल आहे, तर केमिकल चेंज आहे. बघा, हा CaCO3 होता, त्याच्यापासून CaO आणि CO2 बनला. बरोबर, म्हणजे केमिकल चेंज आहे. त्यानंतर दुसरी केस, दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय सांगितलं होतं त्यांना, आपल्याला झिंक डस्ट घ्यायची आहे आणि ते कॉपर सल्फेट सोल्युशनमध्ये टाकायची आहे. बरोबर, म्हणजे काय केलं आपण, दुसऱ्या केससाठी आपल्याकडे झिंक डस्ट आहे म्हणजे Zn आहे आणि याला आपण कॉपर सल्फेट म्हणजे CuSO4 याच्यामध्ये जर टाकलं तर काय होते बघा, तर ब्ल्यू कलर हा कन्वर्ट होते कशामध्ये, कलरलेसमध्ये, म्हणजे कलर चेंज होऊ राहिला. म्हणजे हा जो CuSO4 असते याचा ब्ल्यू कलर असते आणि जेव्हा तुम्ही हा Zn याच्यामध्ये टाकता तेव्हा तयार होते ZnSO4 आणि प्लस काय तयार होते, Cu. बरोबर, तर हे पण आपण पुढे बघणार आहोत कशा पद्धतीनं तयार होते. आणि हा जो ZnSO4 असते हा कसा असते, कलरलेस असते. ZnSO4 कसा असते, कलरलेस असते. बरोबर, म्हणजे पहिले कॉपर सल्फेटचा ब्ल्यू कलर आहे, त्याच्यापासून ZnSO4 तयार झाला जो कसा आहे, कलरलेस आहे. बरोबर, मग याच्यामध्ये गॅस निघाला का कोणता, तर गॅस कोणताच निघाला नाही, कारण इथं कॉपर तयार झालं, कॉपर हा गॅस नाही आहे. त्यानंतर इथं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर काय झालं, इन्क्रीज झालं आणि काहीतरी रिॲक्शन झाली, म्हणजे कोणता चेंज आहे, केमिकल चेंज आहे. बरोबर, म्हणजे टेम्परेचर इन्क्रीज झालं आणि चेंज कोणता आहे, केमिकल आहे. पुढची केस, पुढच्या केसमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, तिसऱ्या, तर काय सांगितलं त्यानं आपल्याला, पोटॅशियम क्रोमेट आहे सोल्युशन टू बेरियम सल्फेट सोल्युशन. पोटॅशियम क्रोमेट सोल्युशन कशामध्ये टाकलं, बेरियम सल्फेट सोल्युशनमध्ये टाकलं. बरोबर, मग पोटॅशियम क्रोमेटला कशामध्ये टाकलं, बेरियम सल्फेटमध्ये टाकलं. मग असं जर केलं तर काय होईल बघा, पोटॅशियम क्रोमेट म्हणजे K2CrO4 याला कशामध्ये टाकलं, बेरियम सल्फेटमध्ये म्हणजे BaSO4 मध्ये टाकलं. तर झालं काय, त्यानं विचारलं, तर तिथं हे रिॲक्शन झाली आणि हे रिॲक्शन झाल्यानंतर इथं तयार काय झालं, तर तयार झालं इथं K2SO4 आणि प्लस BaCrO4 हे तयार होणार. बरोबर, हे सध्या तुम्हाला समजणार नाही, पुढे जेव्हा आपण रिॲक्शनचे टाईप्स बघू त्याच्यामध्ये समजणार. म्हणजे इथं काहीतरी रिॲक्शन झाली आणि तुम्हाला काय भेटली, येलो PPT भेटली. कोणत्या कलरची, येलो कलरचा सबस्टन्स भेटला तुम्हाला. त्याच्यानंतर इथं कोणताच गॅस रिलीज झालेला नाही आहे, दोन्ही पण गॅस नाही आहे, म्हणजे गॅस रिलीज झाला नाही, पण इथं टेम्परेचर इन्क्रीज झालं आणि रिॲक्शन झाली म्हणजे केमिकल चेंज आहे. बरोबर, चौथी ॲक्टिव्हिटी काय सांगितली होती त्यांना, ॲड सोडियम कार्बोनेट सोल्युशन टू द कॅल्शियम क्लोराईड सोल्युशन. सोडियम कार्बोनेट तुम्हाला टाकायचं आहे कॅल्शियम क्लोराईडमध्ये. बरोबर, मग सोडियम कार्बोनेट म्हणजे काय, Na2CO3 आणि याला कशामध्ये टाकायचं आहे, कॅल्शियम कार्बोनेटमध्ये. आणि जेव्हा तुम्ही याला याच्यामध्ये टाकता तेव्हा तयार काय होते, तर तिथं व्हाईट PPT भेटते तुम्हाला. काय भेटते, व्हाईट PPT. का, कारण इथं तयार होते CaCO3 आणि प्लस तयार होते 2 वेळा NaCl. हे पण तुम्हाला नंतर सांगतो मी. पण इथं CaCO3 तयार झाला आणि याचा कलर कसा असते, व्हाईट असते, म्हणजे व्हाईट कलर तयार होते. त्यानंतर कोणताच गॅस तयार नाही झाला, हे दोन्ही पण गॅस नाही आहेत. त्यानंतर इथं टेम्परेचर इन्क्रीज होते आणि रिॲक्शन होत आहे, म्हणजे कोणता चेंज आहे, केमिकल चेंज आहे. त्यानंतर पाचवी ॲक्टिव्हिटी बघा, पाचव्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय करायचं होतं तुम्हाला, थॅलिक अनहायड्राइड होतं इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये आणि
त्याच्यावरती आपण उलटं फनेल ठेवलं होतं जे क्लोज होतं एका एंडला, आणि आपण काय केलं होतं त्याला स्लोली हिट केलं होतं लो फ्लेमवरती. मग आता याच्यामध्ये काय झालं बघा, तर तुमचा कलर चेंज झाला का? तर इथं कोणताच कलर चेंज झाला नाही, कोणताच गॅस इथं बाहेर निघलेला नाही आहे. तर हा जो चेंज आहे हा या चेंजला काय म्हणतो आपण? फिजिकल चेंज म्हणतो. कोणता चेंज आहे? फिजिकल चेंज. म्हणजे फक्त काय होणार आहे, त्याची स्टेट चेंज होणार आहे. जेव्हा तुम्ही त्याला हीट करसाल त्याच्यामध्ये कोणताच केमिकल चेंज झालेला नाही, त्याचा टेम्परेचर बदललं नाही, त्याचा कलर बदलला नाही. म्हणजे कोणता चेंज आहे? फिजिकल चेंज आहे. म्हणजे या लेक्चरमध्ये आपण ज्या काही बेसिक गोष्टी होत्या त्या बेसिक गोष्टी बघितल्या. जसं काही क्वेश्चन होते ते कॅन यू रिकॉलचे क्वेश्चन होते ते घेतले आपण. त्यानंतर फिजिकल चेंज कशाला म्हणतो, केमिकल चेंज कशाला म्हणतो, ह्या बेसिक गोष्टी आपण या लेक्चरमध्ये बघितल्या. त्यानंतर त्याचे एक्झाम्पल पण बघितले. आता बाकीचा पार्ट आपण पुढील लेक्चरमध्ये कंटिन्यू करू. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याच्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.